देवा सत्यवादी देव देवा मानावयलो. जो कोण खातात खायतात आणखी काय करतात त्यांचं शोध तू घे आणि ह्या लेकराच्या मनासारख्या करून जी सुख दी साहेबांनी मला का घुमके काळ भैरावा काळ सका जीवनगडच्या बेलवा पिरा सिद्धा महादसऱ्या कळसालिंगा बोंबले भरणी तू आज 12 पंचायतन देव तेव्हा तू जळाचा था केलाय चतुर्सीमा काढलाय खाताबुताची मर्यादा बांधलाय देव पंचाकरी तू पुरी तो मालिना त्याप्रमाणे आज तू केशव नाईक काळोबा आणि आज देवा तू मानावयलो. त्याप्रमाणे देवा वर्षाच्या नियमाप्रमाणे ह्या सात्या रोमाट देवा तुझ्याशी घालणा घालून आज देवा देवाचा देवा भरताय. तर देवा आज संपूर्ण मोर्जे गावाकडे आज लहाना थोराकडे सगळ्या इस्त्राकडे काय जो खोटेला होतो दूर करून सगळ्यांक बरी सद्बुद्धी दी आणि त्याचप्रमाणे द्यावा वर्षाच्या नियमाप्रमाणे तुझं ही सणपारा बरे भाषण करून घे सुखाचो मार्ग साहेबांनी पारा.